अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री शिवलीलामृत 6व्या अध्यायामध्ये सीमंतिनीची कथा वर्णिलेली आहे. या कथेद्वारे सोमवार व्रताची महात्म्य सांगण्यात आले आहे. श्री शिवलीलामृत 6व्या अध्यायाच्या पठण किंवा श्रवण करणाऱ्या व्यक्तीस सौभाग्य प्राप्त होते. तसेच त्यांना पुत्र पौत्रादींची देखील प्राप्ती होते. त्यांची सर्व संकट नाश होते आणि पती पत्नी यामधील सामंजस्य व प्रेम वाढते. तर अशा प्रकारे 6वा अध्याय पठण किंवा श्रवण केल्यामुळे अखंड सौभाग्याचे सुख लाभते. श्री शिवलीलामृत अध्याय 6. सोमवार व्रत. सीमंतिनी आख्यान. अखंड सौभाग्य सुख. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना, मदमत्सर कानन दहना, भव भय पाशानीकृतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्री जामता गंगाधरा, सिंधूर वदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना अंधकमर्दना, गजांतका दक्ष क्रतुल दलना, दानव दमना दयानिधे, अमित भक्त प्रियकारा, ताटी कांत कुपूज्य त्रितापहरा, तुझे गुणवर्णावया दशशवत वक्त्रा, चक्ती नवेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाश रहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरणा मोच जो, जे विषय कामानायुक्त तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, सकामासे कामना पुरून, तू निज ध्यानी लाविसी मन, तेच परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, एच विषयी कथा निर्दोष, सुत सांगे शौनकादिका. आर्यवर्त देश पवित्र, तेथीचा चित्रवर्मा नाम रूपवर, ते जैसी पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळ कृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रू खळ, त्यासी काळ दंडावया, प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळासी उपमिजे वायुसुत, समर भूमीस भार्गव अजित, विरोचनात्मज दानाविषयी, शिवा आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पित्या तुल्य प्रतापी, बहुत नवस करिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषद अंगना, उपमेस तिच्या न पुरती, तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्रा स्त्री शत्रुजनक जाया, उपमा देता द्विजराज भाया, बहुत वाटते हळूवट, ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हेमवतीची, की द्रुहीन जाया पुत्री मित्राची, उपमा साची द्यावी ती ते, कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळूनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जात वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व सुखला वाटले बहुतची, एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10 सहस्त्र वर्षे कामिनी, राज्य करील अवनीचे, ऐकता तोषला राव बहुत, द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागितले ते पुरवित, नाही नेदी न मनेची, तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खानी, शारद ऐसी जाणीजे, राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला, 14वे वर्षी सीमंतिनीच वैधव्य येईल निश्चयसी, ऐसे एकता राव मानसी, उद्विग्न बहुत जाहला, वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळजी घातली सुरी, तैसे झाले रायासी, पुढती बोले तो ब्राह्मण, रायाशी दये करून, होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा, विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंता रोग, तव ती शुभांगी उद्वेग रहित उपवर जाहली, सकळ कळा प्रवीण चातुर्य खानीचे दिव्य रत्न, तिचे एकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा, अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग घेती रान,
पित्यास आवडे प्राणाहून पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरी वदन न दाखवित. गमन देखोनी लपत मराळ मान सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करीपती. कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती, रुजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखो निजीचे नयन. वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक. बिंब फळे अति सुरेख, लज्जित अधर देखता. पक्क दाडिंब बीज सुरंग पहूत, त्यास लाजविती दिते दंत. कुच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णुकिती. तनूचा सुवासा अत्यंत, जाय दशयोजन पर्यंत. सूर्यप्रभे समकांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपासी. त्यांच्या मुखे करुणी वार्ता ऐके सीमंतिनी. चतुर्दश वर्षी आपणा लागुनी, वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुणी लवलाही, पुसे सदद होनिया. सौभाग्यवर्धन व्रत माये, कोण ते सांग त्वरित. कोण ते पूजू दैवत, कोण त्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14व्या वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झाली पूजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी ते हे व्रत. ब्राह्मण भोजन दापत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उभगन धरी मनात, बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजान, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मांडित, चित्रांगद तैसीच. कुंभिनी शोधिली समग्र, परित्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतीने आचर्य व्रत, सांगितल्याहून विशेष करीत. 8 दिवस 11 शत, दाम्पत्य पूजी वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग, न घडे सीमंतिनी पासून. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजेने साम्राज्यापार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळीता बहुवस, तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश, वर्धमान होय पे. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूल दाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आधिव्याधिहरण. नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर, शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्वा ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीशी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणनिया सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवसापर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रायसा. सहस्त्र अर्बुदे धन जाना, राये दिधली वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आंदन दिधले जामाता. 4 दिवसापर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधले अपरिमित, नेता द्विज कंटाळली. आश्रमा धन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेनवे म्हणून. याचकामुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकले जाळून. दुराशा दुष्कंटक वन, दग्ध झाले मुळीहुनी. घन मेघ वर्षता अपर, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र.
याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरूढले. असो नैषधपुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन. इंदू कळा षोडश चिरून द्विज ओतिले 32. कलंक काढून निशेष द्विज संधी भरल्या राजस. मुखीचे निघता श्वासोच्छ्वास सुगंध राज तोची वाटे. जलमुखी जलजकंठ जलजमाला तेज वरिष्ठ. जलज निंबपत्रे करुणी एकवट ओवाळूनी टाकीती शशीमुखा. असो साडे झाली अपूर्ण नैषध देशा गेला इंद्रसेन. सकळ वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादिस्मी दीपावळी लक्षून जामात राहविला माने करून. किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवसी चित्रांगद सवे घेऊनी सेवकवृंद. धुरंधर सेना अगाध जात मृग ये लागुनी. वनी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर. जानोनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुणनिधान. आवले अवलोकिता चहूकडून कौतुके भाषण करीताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक. त्या उदकांचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत नौका बुडाली म्हणूनिया. भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात. एक चित वर्तळा आकांत नाही अंत महाशब्दा. तरी सेना होती अपार तिच्या दुःखाचे नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर आकांत करीती एकसरे. सेवक धाविती हाक फोडीत चित्रवर्म्यासी जानविती मात. राव वक्षस्थळ बळवीत चरणी धावते यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी माते समवेत सीमंतिनी. धावता आली तेच क्षणी पडती धरणी सर्वही. दुःखार नवी पडली एकसरी तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी पिता सावरी तियेसी. माता धावनी उठाउठी कन्येचा गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकून डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त वृक्ष गुल्म लता पर्वत. त्यांसही शोक अत्यंत सीमंतिनीचे पाहता. शोके मूर्छना येऊनी निश्चेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेनासहित गृहिणी आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र दुखार न वाचा न लागे पार. स्नुषेते देखोनी श्वशूर शोकाग्नीने कळवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरीती नाही मिती शोकासी. वृत्तिका घेऊनी हस्तकी लावण्यवती घाली मुखी. मने गहन पूर्वकर्म की शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाजी काठी पाही कोणी बुडविली यमुना डोही. मजा अनाथांची गाठी पाही कोणी सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस कोणी नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस कोणी चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीच अन्न घेतले की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला वेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निशेष. की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पाडसा बिघडविले. की परिव्रजका प्रतिनिंदिले. तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुनी सहज परिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेऊनी निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद घेऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळूनी जाती. तेथूनही शत्रू धरुनी आणि ती बंदी घाली दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत. एकादश शत दाम्पत्य पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जून जाण यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण.
3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनींची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवासांगी ज्यांचिया. त्यांच्या पदनखी निरंतर गुंजारव करीती भ्रमर. ज्यांचा देखता वदन चंद्र, तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सददित होऊन स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत, तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या देवतासी भजता. यावरी शिव महिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जण, निर्मिले इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषांत होती लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रती, आदि पुरुषा माझी सामवती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. सत्वांशे करून विष्णू जेने निर्मिला. रजांशी केले विरींचीस, तमांशी रुद्र तामस. तो शिव पुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दिशा, त्रिभुवन पंचतत्व सरिता मेदिनी वसन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे. व्यापिले जेने कैलास राजे, त्याचे उपासका आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन. रमा रमन ज्याचे अंतकरण, बुद्धी द्रुहीन ज्याची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी ज्याचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्व हि जो. इव जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. 11 रुद्र 12 मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंत शकूराज. क्षेमा लिंगन देऊनी, कद्रू तनुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त. तू मज आवडसी, बहुत राहावे स्वस्थ मज पासी. चित्रांगद म्हणजे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा. जननी जनकांसी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खानी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पित्यांचे चरण, खंती वाटत कधी पाहिन. माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे. तरी मज घालवी नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊन प्रसन्न, देत अपार वस्तून ते. म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ, चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य ते जागळी. पर्वताकार मोठ बाधिली, शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी, स्नानासी सत्वर. कालिंदे तिरी पातली, एकाकडे एक पाहती. आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्नमंडित रूपती, चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकींची मुक्ते, सतेज विशेष. उजेपर्यंत डोले अवतंस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढिले मनोनिया. मुक्ता फळे देखोनी ते जाळ, धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापल्या सुबद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमनी. चित्रांगद ही तटस्थ होऊन, क्षणक्षणा न्याहाळीत.
कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र, अंजन विवर्जित नेत्र राजपुत्र पाहतसे. न्याहाळीता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यासी उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पासी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहे कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन भरून या चालिले. अश्रुधारा स्रविती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंत जियेचे बोलता नक्षत्रांसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिचा भ्रतार, बुडला येथे यमुना जवळी. हिची सासू शशूर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खानी, ऐसी गती येची. कंठ दाटला सददित, चित्रांगद खाली पाहात. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसती वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खून, कोण कोठील पुरचा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले खून नाम सांगा. तो म्हणजे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंती लिया ठायास. क्षणे स्वर क्षणे पाताळास, गमन आमुजे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनीचे हाती धरून. कानी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जीवित असे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आन, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेले येथुनी. परी ही गोष्ट कोणाला कोणी, दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. हा पुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझी चित्ता, परम आप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळोनी उघळीला सत्य. हे मदनांतक षडासतात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दाम्पत्य. तितुक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पीन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशूर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यास सांगेन. एरी करून हास्यवदन, निज सदनाप्रती गेली. सख्या बोलती आन वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्यांच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्यावर रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोली. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरुडला सीमंतिनी कांत. निजग नगराबाहेर उपवनांत जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरून, शत्रूंस सांगे वर्तमान. 12 सहस्त्र नागांचे बळ घेऊन, चित्रांगदा आला असे. तुम्ही गेसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरू मने इंद्रसेन लावण्यवती, यथार्थ सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊन माता पित्यासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊन शरणागत, उभयतांसी सिंहासनी स्थापित. दायद कर जोडणी समस्त्र, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन, सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पित्याचे चरण क्षेमालिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालत. जैसा कौसल्येसी रघुनाथा, 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले, की जन्माधासी नेत्र आले. की प्राणजाता पडले मुखा माझी अमृत. करभार घेऊन अमुप, धावते देशोदेशींचे भूप. पौरजनांच भार समीप, येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पय झाले. माता पित्यांसमेत चित्रांगद चालिता मिरवीत. नैश धुपूर समस्त शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवक भार.
महाद्वारी येता साचार मात फुटली चहूकडे. हेर जाऊनी रायास वंदित उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत नैनी लोटता आनंदाश्रू. कंठ झाला सददित रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी अलिंगित धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटित. मंगळतुरे अद्भुत वाजू लागली एकसरे. धावले अपार भूसुर राय कोश द्राविले समग्र. आवडे तितुके धन्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊन धावत प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लेववून. जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन हरिद्रा सोमनहार चंदन. सौभाग्य लेवविती जाण त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती सीमंतिनीसी पहावया. माता धावली सददित सीमंतिनीसी हृदय धरित. माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून पडती विरुडला वेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत 11 लक्ष पूजिले दाम्पत्ये. जितवन करावयास जामात बोलाव धाडिले त्वरेने. माता पितयांसमवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा रूपती त्वरित सामुरा येत तयासी. जामाताच्या कंठी धावून श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंद भरली सृष्टी पुष्टी वृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवीत पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद रूपनाथ बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववीत. नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निगुती आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती क्षुरा लागी धैदल्या. सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरात जात. अवनीचे राजे मिळवणी समस्त क्षत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन. तेथे करून या शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पित्या समान सीमंतिनीसी झाले जाण. 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नेषधपुरी. जैसा पितामह नळराज परमपुण्य श्लोक तेज पूज. तैसाज चित्रांगद भुभुज न्याय नीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. हे सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस. अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतर पुत्र भेटेल मागुतेन. आयुर आरोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरी मृत्यू निर्सोनी जाय गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठने सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळून शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड षष्ठोध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.